Lesson 13, Changes, Physical and Chemical Exercise. Question number 1, distinguish between the following, physical change and chemical change. आपल्याला physical change आणि chemical change मधला फरक सांगायचा आहे. First difference आहे, the properties of the original substances remain the same in the physical change. Physical change मध्ये properties same राहतात आणि chemical change the properties of the original substance alter in the chemical change. Second difference आहे, their original composition remains unchanged. जे composition आहे ते unchanged, बदल होत नाही original composition मध्ये. Second, their original composition changes आणि original composition बदलतं chemical change मध्ये. Third difference आहे, the physical changes are evaporation, boiling, etc. तर physical change चे example आहे evaporation किंवा boiling. आणि थर्ड आहे, द केमिकल चेंजेस आर इररिव्हर्सिबल. केमिकल चेंज रिव्हर्स करता येत नाही. सो एक्झाम्पल फोटोसिंथेसिस अँड कोरोजन. सेकंड आहे पिरियडिक चेंज अँड नॉन पिरियडिक चेंज. पिरियडिक चेंजचा पहिला डिफरन्स आहे, चेंजेस ऑकरिंग अगेन अँड अगेन आफ्टर अ डेफिनेट इंटरवल ऑफ टाइम आर कॉल्ड पिरियडिक चेंज. and non-periodic changes not occurring again and again after definite interval of time are called non-periodic changes. Second, there is constancy in periodic changes. Example बघा, high and low tide of the sea म्हणजे भरती ओटी सातत्याने होत राहत्या, हा periodic change आहे. movement of hands of clock म्हणजे सर घड्याळाचे काटे सतत फिरत राहतात, हा periodic change आहे. सेकंड चेंज आहे इकडे नॉन पिरियडिक मधला, देअर इज नो कॉन्स्टन्सी इन नॉन पिरियडिक चेंजेस. एक्झाम्पल ब्रेकिंग ऑफ स्टॉर्म. तर ही झालं नॉन पिरियडिक अँड पिरियडिक चेंज. थर्ड आहे नॅचरल चेंज आणि मॅनमेड चेंज. नॅचरल चेंज काय बघा, द चेंज ऑफ ऑकरिंग ऑटोमॅटिकली बाय नॅचरल कॉज इज कॉल्ड नॅचरल चेंज, नैसर्गिकरित्या होणारा बदल. मॅनमेड चेंज, द चेंजेस इंड्युस्ड बाय मॅन आर कॉल्ड मॅनमेड चेंज, मानव निर्मित बदल. सेकंड आहे, मोस्ट ऑफ द नॅचरल इव्हेंट्स आर द एक्झाम्पल ऑफ नॅचरल गॅसेस चेंजेस. एक्झाम्पल रिपेनिंग ऑफ फ्रूट्स, फळांमध्ये फळ पिकणे हा नॅचरल चेंज आहे. मॅनमेड चेंजेस आर ड्यू टू द मॅन्स विश टू सॅटिस्फाय हिज नीड्स, मानवी गरजांसाठी होणारे बदल हे मॅनमेड आहेत. एक्झाम्पल कटिंग डाऊन द ट्री, झाड तोडणं हा मानवी बदल आहे. Question 2, under which different types can the following changes be classified? See, conversion of milk into yogurt, दुधाचं दह्यात रूपांतर होणं, याला केमिकल आणि इररिव्हर्सिबल आणि स्लो चेंज म्हणणार आहे. बर्स्टिंग ऑफ अ क्रॅकर म्हणजे फटाका फुटणे, याला केमिकल, इररिव्हर्सिबल आणि फास्ट चेंज बोलणार. ऑकरन्स ऑफ ॲन अर्थक्वेक, हा आन्सर आहे फिजिकल, केमिकल, इररिव्हर्सिबल आणि नॅचरल, असं चारही प्रकारचा चेंज आहे. नेक्स्ट, स्ट्रेचिंग ऑफ अ स्प्रिंग, तर हा फिजिकल अँड रिव्हर्सिबल चेंज आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गिव्ह रिझन्स. ए, वाईल परचेसिंग कॅन फूड्स इट्स एक्सपायरी डेट शुड बी चेक. आपण जेव्हा कॅन फूड विकत घेतो त्यावेळेस एक्सपायरी डेट चेक करणं का गरजेचं आहे, त्याचं उत्तर आहे, every canned item has a limited shelf life. This is the time limit during which is the food item is safe to eat. म्हणजे प्रत्येक जो आयटम असतो कॅनमधला फूड, त्याला ठराविक कालावधीमध्येच खाणं गरजेचं असतं. आफ्टर द एक्सपायरी डेट इज ओव्हर द फूड मे नॉट रिमेन इन अ गुड कंडिशन ड्यू टू इररिव्हर्सिबल केमिकल चेंजेस इन इट. कारण त्याच्यामध्ये असा बदल होतो जो परत रिव्हर्स करता येत नाही. दॅट्स वाय वाईल परचेसिंग कॅन फूड इट्स एक्सपायरी डेट शुड बी चेक. तुम्ही करता का डेट चेक, आणि नसेल करत तर करत जा. नेक्स्ट क्वेश्चन आहे बी, अँड आयर्न आर्टिकल शुड बी गिव्हन अ कोट ऑफ पेंट. आयर्न आर्टिकल्स म्हणजे लोखंडी वस्तूंना एक पेंटचा कोट दिलेला असतो, त्याचं काय कारण आहे. अँड आयर्न आर्टिकल रस्ट नॅचरली विच इज कॉल्ड कोरोजन. Corrosion makes articles weak and unusable, so to keep the iron articles in better condition, it should be given a coat of paint. कारण आयर्न आर्टिकल नीट ठेवण्यासाठी आपल्याला त्याला कोट ऑफ पेंट दिला पाहिजे, नाहीतर ते गंजू शकतात. सी आहे क्वेश्चन, अ वुडन आर्टिकल शुड बी पॉलिश्ड. वुडन आर्टिकलला गंजत नाही पण त्याला पॉलिश करणं गरजेचं असतं, त्याचं उत्तर कारण वुड इज अन ऑर्गॅनिक सबस्टन्स, कारण तो एक जैविक घटक आहे. दॅट इज अफेक्टेड बाय टर्माइट्स और फंगस, त्याला बुरशी लागू शकते किंवा वाळवी लागू शकते.
टर्माइट्स म्हणजे वाळवी आणि फंगस, बुरशी लागू शकते. दिस नॅचरल चेंज कॅन रिझल्ट इन टू इरिव्हर्सिबल, आणि जर त्याला वाळवी किंवा बुरशी लागली तर मग परत तो रिव्हर्स करणं अवघड आहे. इफ पॉलिश इज अप्लाइड टू सच वुडन आर्टिकल, जर आपण त्याला पॉलिश केलं, द रेट ऑफ नॅचरल चेंजेस स्लो डाऊन, म्हणजे चेंज होणार नाही असं नाही, पण तो स्लो डाऊन होईल. सो टू प्रिव्हेंट दिस हार्मफुल चेंज अ वुडन आर्टिकल शुड बी पॉलिश्ड. डी क्वेश्चन आहे, कॉपर अँड ब्रास युटेन्सिल शुड बी टीन्ड. जे पण तुम्ही पाहिलं असेल कॉपर किंवा ब्रासच्या भांड्यांना कलई केलेले असते. याचा आन्सर आहे द मेटल्स लाईक कॉपर अँड ब्रास गॅदर अ ग्रीनिश लेअर ड्यू टू स्लो केमिकल चेंजेस. त्यांच्यावर एक हिरवट लेअर आहे त्याचं केमिकल चेंजेसमुळे. दिस कोरोजन हॅपन्स फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ सर्च कोरोजन कॉपर अँड ब्रास युटेन्सिल्स आर टीन्ड. सच पाहिजे इथे SUCH, such corrosion copper and brass utensils are tinned. So SUCH लिहा. Question E, a dry handkerchief gets wet at once on dipping in water, but it takes long for a wet handkerchief to dry. म्हणजे सुकलेला रुमाल पटकन ओला होतो, पण ओला झालेला रुमाल पटकन सुकत नाही. कारण काय? अ ड्राय हँकरचिप ॲब्सॉर्ब द वॉटर. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ते पाणी शोषून घेतं. इट इज डिप्ड इन टू द वॉटर. दिस इज द फास्ट चेंज, आणि हा कसा आहे, खूप फास्ट चेंज आहे. बट ड्राईंग सच मॉइस्ट हँकरचिप इज अ स्लो प्रोसेस. पण सुकणं मात्र स्लो प्रोसेस आहे. विच ऑकर्स ड्यू टू इव्हॅपोरेशन. पाण्याचं वाफ झाल्यानंतर, बाष्प झाल्यानंतरच ते सुकू शकतं ना. इव्हॅपोरेशन इज द फिजिकल चेंज, आणि इव्हॅपोरेशन हा काय आहे, फिजिकल चेंज आहे. विच डिपेंड्स अपॉन द ॲटमॉस्फेरिक टेम्परेचर अँड ह्युमिडिटी. जर वातावरणात ऊन खूप असेल किंवा उष्णता जास्त असेल तर पटकन सुकेल, आणि तेच पावसाळी वातावरण असेल तर सुकणार नाही, ह्युमिडिटी जास्त असेल तर. इट मे देअरफॉर टेक लॉंग फॉर ड्राईंग अ वेट हँकरचिप. कळालं कारण? नेक्स्ट, what question 4 है, what will you take into account while identifying the following? A physical change in a substance. Answer, it will be seen that whether the substance has changed its properties and composition. If both of these have remained unchanged, then it is a physical change. त्यांनी विचारलंय तुम्हाला कसं कळणार की फिजिकल चेंज झालेला आहे एखाद्या पदार्थामध्ये. सेकंड, अ केमिकल चेंज इन अ सबस्टन्स. आणि केमिकल चेंज सबस्टन्समध्ये कसा होतो? आन्सर, इट विल बी सीन दॅट द वेदर द सबस्टन्स इज चेंज इन इट्स प्रॉपर्टीज. एखाद्या पदार्थाच्या प्रॉपर्टीज बदलल्या, वेदर द कंपोजिशन ऑफ द सबस्टन्स इज चेंज, सो द चेंज इज इरिव्हर्सिबल. आणि तो घडलेला बदल कसा आहे? इरिव्हर्सिबल असेल. इफ ऑल दी चेंजेस आर टेकिंग प्लेस, देन इट विल बी केमिकल चेंज. Question 5 आहे, read the paragraph and note down the various types of changes in mention. बरेच बदल आहे याच्यामध्ये बघा. इट वॉज अ नियरिंग 6 o'clock, संध्याकाळची वेळ. इन द इव्हिनिंग द सन वॉज सेटिंग, अ ब्रीज वॉज ब्लोविंग, लीव्स ऑन द ट्रीज वेअर शेकिंग, साहिल वॉज सिटिंग इन द कोर्टयार्ड, रोलिंग बॉल्स वेट सॉइल, शेपिंग देम इन टू व्हेरियस टॉयज, देन ही फेल्ट हंग्री, went into house, mother made a dough from the wheat flour, fried puris. While eating hot puris, his attention was down outside the window. It had started raining. There was lightning too. Sahil was enjoying his dinner and dim light. ओके, आता हे सगळे चेंजेस अंडरलाईन केले. ते काय काय आणि कसे कसे आपण त्याचे टाईप्स मेन्शन इथे करूयात आता. आन्सर लिहा. 6 o'clock इन द इव्हिनिंग हा कसा चेंज आहे? टाईम रिव्हर्सिबल आणि पिरियॉडिक आहे, कारण परत दुसऱ्या दिवशी वेळ होणार आहे, सकाळ संध्याकाळ. सेकंड आहे, ब्रीज वॉज ब्लोईंग, फिजिकल अँड नॉन पिरियॉडिक चेंज आहे हा. मेकिंग टॉयज ऑफ सॉईल, फिजिकल चेंज आहे. ही फेल्ट हंगर, पिरियॉडिक चेंज आहे, कारण भूक सातत्याने लागतच राहते ना सकाळ दुपार संध्याकाळ. मेकिंग डो अँड पुरीज, फिजिकल अँड इरिव्हर्सिबल चेंज आहे, कारण पुरीचे परत आपण पीठ नाही करू शकत आहे. रेनिंग स्टार्टेड हा फिजिकल चेंज आहे, आणि लाईटनिंग फिजिकल, केमिकल आणि फास्ट चेंज आहे. सो इन दिस वे वी हॅव सॉल्व्ड ऑल द क्वेश्चन्स आन्सर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.